शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा मुर्रा म्हैस बाजार. नमस्कार भाऊ. किती म्हशी आहेत आज? 5-6 म्हशी होते. हां, 4 बाकी आहेत. बघू शकतो मित्रांनो, 4 म्हशी उरलेल्या आहेत. कशा खाली झाल्या आहे का ताज्या आहेत? कशा आहेत नेमकं आता? या 2 जणल्यात आणि 2 बाकी आहेत. 2 बाकी आहेत जाणायला. काय रेटचे आहेत आता? या घ्यायला या दोन्हीची किंमत आहे 1.50 चा भाव सांगायला यावर कमी जातो. 1.50 भाव सांगायला आहे दोन्हीची. खाली काय त्यांच्या? या दोन्ही खाली पारडी. पारडी. आणि ह्या 2? या 2 8-8 दिवस बाकीचे आहेत. 8-8 दिवस बाकी आहेत. यांचं काय रेट सांगितलंय? त्यांचं सांगायला 1.40 चा भाव. 1.40चा भाव. बघू शकता म्हशी बघा तुम्ही पुढून. या 4ही म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आपल्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता घोडेगाव बाजारात आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करू शकता. 2 म्हशी आहेत, ते 2 खाली झालेले आहेत. यांची दुधाची बोली दिली जाईल आणि ज्या 2 आहेत त्यांच्या अंगाची साडाची बोली दिली जाईल. भाऊ कॉन्टॅक्ट नंबर? 84 12 33 0. अवेलेबल राहतं का आपल्याकडे? 8 दिवस अवेलेबल राहतात. चालते.